श्री गणेशाय नमः. जेते सर्वदा शिवस्मरण, ते भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयीं. संकेते आत्वाश्रय करुण, बलत्यामिषे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, हरी अमर करिकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परिरोग सत्य हरिकी. शुष्क तर्ण पर्वताद्भुत, नेनता बाळका कस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो काम. एका व्यर्था खा पोडिती, शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभ नाम वदनी. पुत्रकन्या नामे करोनी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय भूहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरिती. प्रातःकाली घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. हेतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. ती काळपूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्याशी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सूरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यद्यर्थी सुरशकता बहुत, शौनकादिका सांगे सुत. तो श्रोती ऐकावे सावचित्त, अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीश, मुख्य शिवरात्र जाणिजे. विंध्याद्रिवाशी एक व्याध्य, मृगपक्षी घातक परमनिषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी, पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी, कवचलेत हरितवर्ण. करी गोंधागुली त्राण, आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारुण, शोभानिली कैलाशीची. शुद्ध रजत गटवर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण, रत्नजडित कळश तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्तपूजा करीती सांग. अभिषेक दाराभंग, विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश, जलघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नाद न माये परी.
एव चतुर्विध वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्खा उगे जना येथे दर्व काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐशिया चेष्टा करीत तेथोन कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज शव्य घालून शिवमंदिर घोर कातार प्रवेशला. वाचेसी लागला तेची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोषागाध झडत सर्व चालिले. घोरंदर शेवतावन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुणाद्विग वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा परवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिशे उडगणी परित्यतहीन रजनी ते. जैसा पंडित गेल्या सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उड्डगणे मार्ग जळखती. ऐशी निषा दाटली सुबद्ध अवघा मेळ उपवाशी निषाद. तो एक सरोवर आघाद दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवे सरोवरे शोभती कुमुदिनी. तेटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन. तेवी बिल्व डहाळी या गगनी होन भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन शराशरी सर लावून. कानडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्व दळे दाटली बहुत. ती दक्षिणास्ते खुडून टाकीत. तो तेथे पद्मजास्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्व दळे पडत तेने संतोषला पर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत सायासन करिता नायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुण कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखून या हरिणी बोली तसे. मनी महापुरुषान्यायाविन कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वदतुवान करावा. उदरात गर्भभस्म सूक्ष्माज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियला. शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ तो गोहत्या देख घडेली शास्त्र वदतसे. शस्त्र गोहत्यांचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्म हत्यांचे पातक जाण एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसताई अवसरी मजमारी शिकावणांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. करी मृगी होऊन सुंदर गोष्टी वदशी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरायशा सांगशी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी दयारदी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझे वडे ज्ञान कुठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया.
त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी बोलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मन मीन. माझी अंग सुवासावे धोन, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूप न माने कोणाशी. मध्ये अंगी चढिला बहुत, शिव भजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडून या सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळा पार, मृगयेशी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपरणावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. हेतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परमक्षोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्यासुर माझी भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होणी सत्य, तुम्हासीच होईल रथ. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मकदलना सर्व साक्षा, उषापदी आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पैफेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो या कर्मावनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूतकाल समीपासे. तरी मी आपुला स्वस्थळा जाऊन, सत्वरे ते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐशे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलशी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहता न ऐकते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे श्रीपात कते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ पगिर पीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवणे एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरोणी घेती महागारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत्य निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापे. जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रताराशी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मकर्मी निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत. जगपुरीश भक्षक काग होत. शिष्याशी विद्या सुनेन सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परीक्षेत्रीच्या गायी वळून आणेती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करीती साधू चळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया वर्तनेम करीती, भ्रताराशिया विहिरीती. धनधान्या सोने वंचिते, त्या वागुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मा बाल विधवा होती. तेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भत्सरती, राशी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन,
दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मरण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. येती उपवासे पडिती, त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, ग्रही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृगण येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मिनी पुत्रिक होती. त्या रांधीती अन्न चोरुनी भक्षिती, त्या मारजारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षड्रश्य पक्वान. त्याचे गर्भ पडती गळून आपुल्या कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवित, तो ये जन्मी मृकुट होत. श्वासुश्वशुराश्नुषा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वरी येई निशासरता. हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाके बिलवदळे खुडूनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजे शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळी होनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवडी जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखी ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरण्या अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे ब्यान ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतून येते सत्वर. व्याधाश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाय त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपाने दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरिशिमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तासे द्वेष धरी. हरिहर चरित्रे आव्हेरी, माझे शिरी ती पापे. धन्य धान्य सोनी पाही, पती लागे शिनवी म्हणे नाही. पती सांडूनी निजे प्रग्रही, ती पापे माझी माथा. पुत्र स्नुशासन मार्गे वर्तता, त्याशी व्यर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता विक्षाण मिळेची. बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भरताराची सेवा करीत, ती सुजो व्यर्थची गांजित. त्याचा ग्रहभंग होत, जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. ऐके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला, कर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेवणी, स्त्री भोग करीते दिनी. तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत वसून, खोटी साक्ष देई गरजून. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुणा, एकीचेच राखी जो मना. तो गोचिड होय जाण, सारमे शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देक. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालय करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समय करी भोजन,
त्यासी पित्त रोग होय दारुण, परबाळे विके परदेश नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधावीन स्त्री गांजित आहे, त्याचे जन्मी एकांग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापी, त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांशी जो होय निर्भत्सिता, तरी याचा जाय वाचा जाय तत्वता. अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणाशी दंड मारी, त्यासी व्याधी तिडिक लागती शरीरी. जो संताशी वाद विवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लावून, चाळविणे दी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र दयाचे लग्न मोडित, तरी स्त्री ससल राहे पोटात. वंध्या निश्चिंत संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहोण, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावण, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास, त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणीमीन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिवर्तेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संवारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताचे मृत्यू पावे. नित्यात्वा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हसतानी पुत्री होय. हरिणी मने व्याधा लागून, मी सत्वरे ते पतीस भोग देऊन. नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत पै. व्याध मना शंकुण, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरी ग्रहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करून वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधी ओढीला बाण, तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्याशी पुसून येतो मी शपथे के त्वरित. कीर्तन करिता प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वंश होत. जे पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त. शूद्र निजांगी आचरत, तो अधम नरकी पडित. परधर्म आचरता, तीर्थयात्रेशी विघ्ने करी. वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी, तरी सर्वांगी वर्णा घोरी. नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण. कूट कविता करी क्षुद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणाचा मान. तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होय त्याचे निर्धारी. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही व्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्राहार बहुत जेविती, त्यास जो आशे दुर्मती. त्याचे मुखी आरोचक रोग निश्चिंती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिन्या विलाशी,
कामदृष्टीने हाळी पतिवर्तेशी प्रमेय रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत प्रसाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिष्ठा विहिरी पंडू रोग होय तेथे एक मित्र द्रोह विश्वासघात करीती मातृपित्र हत्या गुरुशी संकटी पाडिती ब्रह्मवद गोवधनक वारिती अंगी सामर्थ्या सोनिया ब्राह्मण बैसवणी बाहेरी उत्तमानाशी विती ग्रहांतरी सोयराची प्रार्थना करी संग्रहणी पोटशोळ होती तया एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सज्ञे जाळीती एक दिनाशी मार्गे नागविती एक संताचा करीती अपमान एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासे आव्हेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एकातिवादक छळक जाणते पिशाची योनी पावती ऐका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसादा भेरित त्याच्या खुडती अंग शिरा मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारदी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मर्गवर्या व्याध शिवनामे गरजते ते क्षणी कंठ सद्गदिता श्रोणैनी मागुती बिल्वदळे खोडवणे शिवावरी टाकीतसे चौप्रहारांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीची पापे निर्धारी मूळ होनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्राक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत रक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे तो तिसरी मृगे आली अकस्मात व्याधी देखील कृतांतवत म्हणे मारू नको मजे यथार्थ बाळाशी स्तन देऊन येते मी व्याध अत्यंत हर्षभरित मनीही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करून जाय तू यावरी मृगी म्हणे व्याधायक जो तृणदाहक ग्रामदाहक गोब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणाची सज्ञ हरिती देख त्याचे पूर्वज रौरवी पडत निशंक मात्र पुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदी तयांचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रुख साधू सन्मानाने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिळकान सोडिती पुस्तक चोर ते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्विते महिषी होती आरदी निश्चिंत क्षेन पक्षी भक्ताची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पिते असी ताळीत लुला होत या लागी जो अत्यंत कृपण धननैवेची अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुशीत बैसे तेथे भिक्षेशी यतीश्वरा आला तो जेने रिता दवडीला शिव त्यावरी जाणो कोपला संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्याहुनी या दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्माधर्म ऐकून अर्धी सद्गत बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळाशी स्तन देऊन येई ऐसा ऐकून मृगी लवलाया गेली जलप्राशन करून या बाळे स्तनी लावण्या तृप्त केली तियेनी वडील झाली प्रसूता दुसरी पतीची कामना पूर्वीत मृगराज म्हणे जात आता त्वरित जाऊ चला व्याधापासी मृगे पाडसा सहित सर्वही व्याधापासी आले लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारदिया मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडशी म्हणे ती त्रिशुद्धी आम्हाशी वधी पारदिया त्यांशी वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला म्हणे अश्रुधारा लोटल्या नैनी लागे चरणी तयांच्या मने धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेवा तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या व्हाव
पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अत्यद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाजी न समाये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचा संभार, शूरगण स्वे वर्षती. मर्ग पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखी म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थोन, दिव्य विमाने बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमाने आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळे मृगे राहती. अद्यापि गगने झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोतो दीन रजनी, ब्रह्मानंदे करुण्या. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तोची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करीतो शिवलीलामृत. निंदकासूर कर कुतर्की भूत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जनाखंड, द्वितीयाध्याय गोडा.